सोमवारला खांडवी करता येईल, साबुदाणा खिचडी, पण मग नंतर मिसळ. पण मिसळच्या ऐवजी आय थिंक इडली. हाय व्हॉट्सअप काय मेन्यू बनवते तुझ्यासाठी खास. केवढं मोठं काम आहे. काय बनवतेस? काय साबुदाणा खिचडी चालेल. साबुदाणा खिचडी. एवढं तोंड वेंगडाला काय झालं. साबुदाणा खिचडी चांगली असते. काहीतरी नूडल्स बनव ना. पण नूडल्स कशाला अगं, मैदा आहे त्याच्यामध्ये. किती वेळ झालाय नाहीच काही झालं नाही. परवा खाल्लेस अजिबात नाही. काहीतरी हेल्दी खायचं. काय गोंधळ चालू आहे. अरे मी हिला कधीपासून सांगते हेल्दी खा. मी इथे मेन्यू बनवते, मला एक तर सुचत नाहीये. मैदा मी बोलते व्हेजिटेबल. बरोबर आहे की नाही. तुला काय खायचंय? पिझ्झा. पिझ्झा. तुला काय खायचंय? थालीपीठ. थालीपीठ पिझ्झा. थालीपीठ पिझ्झा बनवूया का? क्या बात है. थालीपीठ पिझ्झा. नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपल्या बरोबर आहे महाराष्ट्राची अत्यंत लाडकी अशी जोडी, माय लेकीची जोडी, सोनाली खरे. नमस्कार. आणि सनाया आनंद. नमस्कार. आणि आज आपण करणार आहोत ह्यांच्याबरोबर थालीपीठ पिझ्झा. त्याचं नामकरण वगैरे नंतर करूया. थालीपीठ पिझ्झा असं काहीतरी बोलूया त्याला नंतर. पण सगळ्यात आधी चालू करूया थालीपीठची रेसिपी. पण त्याआधी तू का आलीस इथे ते सांग. मी आलेली आहे एका स्पेशल कारणासाठी. कारण एक फिल्म जी माझ्या अत्यंत जवळची आहे ती म्हणजे मायलेक, जी मी स्वतः प्रोड्यूस केलेली आहे. फर्स्ट निर्मिती आहे माझी. आणि त्यामध्ये अर्थातच माझी लेक आणि मी, आम्ही दोघीजणी आहोत आणि मायलेकीचीच भूमिका करतो. लेक. येस. थालीपीठ काय तुला माहितीये? थालीपीठ. सोनाली थालीपीठ खाल्लंयस ना तू? तर ते थालीपीठच आहे ना, अजून काय? व्हेरी गुड. काय ते तुला माहितीये? हो, मला माहितीये. डाळी असतात, हो. त्याच्यात तांदूळ असतो, गहू असतो, आणि ह्या सगळ्याची एक भाजणी आपण तयार करतो. त्याच्यात कधी कधी काही घरात थोडेफार असे मसाले पण असतात. लाल तिखट असतो त्याच्यात, त्याच्यानंतर धणे असतात, आणि ह्याची एक भाजणी तयार करून त्याचं पीठ तयार करतो आपण. ती झाली भाजणी, थालीपीठाची भाजणी. ते आपण घेणार आहोत एका बोलमध्ये. क्या बात है. आणि सगळ्यात आधी आपण करूया थालीपीठ तयार. त्याचा पिझ्झा, त्याचं रूपांतर कसं करतो ते आपण नंतर बघूया. अच्छा. मग शूट वगैरे कुठे झालंय? मला माहितीच आहे, पण मी प्रेक्षकांसाठी विचारतोय. ओके. सो शूट झालेलं आहे लंडनमध्ये, कारण की ही कथाच तिथली आहे. ती शेफ आहे आणि त्यामुळे तिथे राहून तिला तिचं महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट काढायचं आहे. सो त्यामुळे तिथेच सगळं शूट करण्यात आलं. तिथेच तिची सगळी स्टोरी घडते. एकटी आहे ती आणि स्वतःला प्रूव्ह करायचं आहे. पण हिने काय केलं तिथे एक्झॅक्टली? म्हणजे काय खायची? खायचं काम केलं. लंडनचं सगळं खायची ती? नाही. हो. अरे वेळ होता तुला फिरायला की प्रोड्युसर मॅडमने सोडलंच नाही? प्रोड्यूसर मॅम बीच में शी used to let me, but otherwise काही नाही. व्यवस्थित खायला मिळत होतं. उलट सगळे ते कप्पा नूडल्स म्हण आणि ज्या गोष्टी इथे मी तिला काही आम्ही लिटरली लपून खायचो. म्हणजे ती सुटलेली तिथे एकंदरीत सुटलेली होती ती तिथे. एक मिनिट, सगळ्यात आधी भाजणी घेतली आहे, त्याच्यात मीठ आहे, त्याच्यात तेल आहे, आणि आता आपण पाणी घेतोय त्याला. फिल्ममध्ये माझं कॅरेक्टर एका शेफचं आहे. करेक्ट. तिला असं वाटतं की भारताबाहेर इंडियन फूड म्हटलं की फक्त नॉर्थ इंडियन असा अर्थ होतो. मेनली अजून आपल्या मराठी जेवणाला, महाराष्ट्रीयन फूडला आय थिंक तेवढी जास्त आयडेंटिटी मिळणं आणखीन गरजेचं आहे. पण आपल्याकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत. व्हिगन म्हटलं तर आणखीनच ऑप्शन्स आहेत. मग काय, पाणी सगळं एकत्र नको, कारण त्याचं बॅटर व्हायचं नाही तर. हे बघ, हे झालंय आता. ह्याला फक्त आता आपण एकत्र करून घेऊया. मी काही असिस्टंटचं काम करू का तुला? एक थोडं. हां, तू पिक्चरमध्ये कांदे वगैरे चिरले असतील ना? हां. सो चिरलेले आहे, तूच शिकवलेले आहेस, त्यामुळे आता बघूया तुझं शिकवणं बरोबर होतं, म्हणजे गुरु बरोबर होता का शिष्य किती चांगला शिकलाय. बिल माझ्या नावाने फाडलेलं आहे ऑलरेडी. हां. पण आई बरोबर काम करत असताना कसं वाटलं तुला? काही वेगळा असा अनुभव? आई सारखी होती? आई म्हणजे थोडी प्रोफेशनल पण होती ऑब्व्हियसली, पण इट वॉज माय फर्स्ट टाईम, इट वॉज माय फर्स्ट फिल्म. आणि शूट करताना मला खूप शिकायला भेटलं मॉमकडनं. आणि माय ॲक्टिंग वॉज रिअल, बिकॉज शी इज प्लेईंग माय मदर, शी इज माय मदर इन रिअल लाईफ. तर सगळे जे क्राईंग सीन्स होते, आम्ही कधी ग्लिसरीन पण नाही वापरले, कारण इमॅजिनिंग दॅट शी इज रिअली माय मदर. कळलं मी कांदा कापायचं का थांबवलं. मला ऐकायचं होतं ते सगळं, की भरभरून ऐकते मी. मग काम करते. फार ऐकायला मिळत नाही ना असं. ओके, कापू शेफ? येस प्लीज. शेफ, सी हाऊ क्विकली आय एम कटिंग दिस. हे बघ, पीठ तयार झालंय. शिक्षण दिलेलं आहे मला खुद्द वरुण इनामदार यांनी. कसं हे कापायचं, कसं ते पॅन मधनं जेवण, ते फ्लिप, व्हॉट डू यू कॉल इट, ते टॉस करायचं आणि त्याच्यामध्ये ती फायर एलिमेंट आणायची. हे सगळं वरुणने आम्हाला शिकवलेलं आहे. आणि आय होप की मी त्याला थोडंफार जस्टिस करू शकली. वरुण इनामदार. मी ऑफकोर्स पिक्चर पाहिलाय आणि मला माहिती आहे किती छान तिने काम केलंय. आणि आमचा अजून एक मित्र आहे, त्याने सुद्धा अप्रतिम काम केलंय पिक्चरमध्ये.
येईलच, भेट होईलच तुमची त्याच्या बरोबर पण. हॅलो, अरे, काय चाललंय तुमचं इकडे? मी वाट बघतोय तुमची बाहेर. हाय. जस्ट आम्ही तुझ्याबद्दलच बोलत होतो. अरे वा, व्हॉट अ टायमिंग. पूर्ण होतच नाही. टायमिंग रे, कसलं नाही. कमाल आहे असं म्हणत होतं की मी. हाय, हाव आर यू? क्या बात आहे, व्हेरी गुड. आता एक उमेश कामाचा टच येणार आहे आपल्या. चला हे बघ, माझी ही अननोन टेरिटरी आहे, कम्प्लिटली अननोन टेरिटरी. तर प्लीज माझी परीक्षा घेऊ नका आणि मला काही, मी फक्त खाण्यासाठी Correct, मदत करू शकतो. थालीपीठ बद्दल कधी असं कानावर आलंय गेलं? काय आलंय काय? खातो, Perfect. चोखून खातो. अरे पिझ्झा त्याची खाल्लास? बायको एवढी सुंदर बनवते, हो. लाडावून ठेवलेलं आहे, म्हणूनच तो फक्त बसून खातोय. लाडावून ठेवलंय. कोणीतरी ते पाहिजेच ना खायला, कारण मी छान आहे, माझ्या चेहऱ्यावर इतकं छान एक्सप्रेशन झाल्यानंतर तिलाही बरं वाटत असेल ना. माझा हाच प्लॅन ठरलेला आहे की आता ही फिल्म हिट झाल्यानंतर पुढची फिल्म लगेच प्रोड्यूस करेल, Producer तयार आहे. लगेच मग आपण पुढची फिल्म करायला लागू. सना चालेल ना? चाल. बघा, तिला किती काही वेळ घेते, interest नाही. ह्याच्यातही वेळ घेते. तिला काही इंटरेस्ट नाही. आपण थालीपीठ पिझ्झाकडे आपण वळूया, कारण मॅडमला काही इंटरेस्ट नाहीये. Correct. हे पण मला सांग, आवडते पदार्थ कुठला तुझा? जे मॉम बनवते काही एनिथिंग. मोदक. तुझं काय? माझे मी खवय्ई आहे. मला माझे हे असतात दिवस रात्र, सीझन वाईज माझे पदार्थ बदलत असतात. आवडते अगदी मला घरच्या आमटी भात पासनं, चॅट आयटम पासनं माझ्यासाठी ब्रेकफास्ट खूप महत्वाचं. मला थालीपीठ पण खूप आवडतं, पण आज काहीतरी तू म्हणतोयस त्या पद्धतीने पिझ्झा पण करतोय. थालीपीठ आणि पिझ्झा. मला सांग, कॉम्बिनेशन. प्रिया काय छान असं करते जे तू असं म्हणतो की अरे तिच्या हातचा आमटी भात खायलाच पाहिजे. ती खूप सुपर बनवते आणि डेफिनेटली ती सगळं छान बनवते, पण तिने मनापासून, तिला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा ती मनापासून खायला घालते मला. हो, आमटी भात किंवा पुरणपोळी, मोदक सुद्धा फक्त ते गणपतीलाच होतात आमच्याकडे. सो सो ती खरंच छान करते, उत्तम Nice. आणि करते तुझं? सगळं. मी पण कम्प्लीट फूडी आहे. म्हणजे माझ्याकडे असं कधी कधी होतं की आम्ही ब्रेकफास्ट संपत येतो आणि मी विचारते बिजयला की आता दुपारी काय जेवायला जायचं, की काय खायचं, काय बनवायचं. सो पुढचा विचार आधीच चालू असतो. आम्ही So, ब्रेकफास्ट खाताना डिनरचं बघतो. डिनर मध्ये लंचचं काय? ऑलरेडी काल रात्री झालं डिस्कशन. काय रे, कुठे आहेस तू? तुला काही हो, कळत नाही का? हाच problem आहे. तुला अजून नाही कळलं ते? तुला काय चालू आहे तुझ्या आयुष्याचं? चला थालीपीठ पिझ्झा खायला घेऊया. सना, तवा दे मला प्लीज. या पिठाच्या गोळ्याला छान असं आपण थापून घेणार आहोत आणि ह्याच्यावर आता थोडंसं ना आपण तेल घेऊया. सोनाली, मला सांग, तू शेफ आहेस ना पिक्चरमध्ये, मला बिहाइंड द सीन्स पण सांग आणि ऑन स्क्रीन पण सांग तुझ्या एक्सपिरियन्स बद्दल. बिहाइंड द सीन्स तर तूच तिथे कम्प्लीट होतासच, त्यामुळे तुलाच विचारायला पाहिजे की बापरे किती कठीण होतं मला शिकवणं. भयानक. ह्याला आता उलटून घेऊया आणि दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घेऊया. बाकी अदरवाईज तर ऑन स्क्रीन म्हणजे आम्हाला आठवते की बऱ्याच गोष्टी अशा तिथे आम्हाला शॉर्ट्ससाठी तयार करायच्या होत्या आणि त्यात सनायाला फणसाची भाजी, आजी तुझ्या हातची किती छान आहे असं म्हणायचं होतं आणि त्याकरता तिला ते फुल एक्सप्रेशन्स द्यायचे होते. आणि तिची फणसाची भाजी लंडनमध्ये आम्ही तयार केलेली होती, ती फारच काहीच वेगळ्याच टाकलेलं त्याच्यात. त्याच्यामध्ये वेगळाच फणस आम्ही वापरलेला अरे होता. बाप रे, मला प्लेट दे ना तिथनं. आहा, वास, हे बघ, हे झालं तयार. सुवास. सुवास. आता एकच करतो, आधी हे बाजूला ठेवूया. केचप किंवा टोमॅटो सॉस जे आवडत असेल ते, किंवा जे किंवा घरात पिझ्झा असेल ते. सॉस. पिझ्झा सॉस. एवढं येस, ठीक आहे, थोडं अजून घेतलं तरी चालेल. तू कशाला असतेस मध्ये? तू घे, तू घाबरू नको. ट्राईंग. या म्हणजे आता त्याला तिचं spread कर. झालंय करून सगळं ट्राय. खायचं मला आहे ना म्हणून. उमेश, तुझ्या कॅरेक्टर बद्दल सांग ना मला. मायलेक मध्ये ना, तो दोघांनाही त्यांच्या लेवलला जाऊन त्यांच्याशी मैत्री करून, कसं असतं ना, मला सारखं वाटतं ना, जेव्हा आपल्या कुठल्याही दोन व्यक्तींमध्ये भांडणं होतात ना, तेव्हा ना कोणाचंच असं नसतं की दोघांनाही वाटतं एकच चुकीचं आहे. प्रत्येकाला वाटत असतं समोरचा चुकीचा आहे आणि मी बरोबर आहे, त्यामुळे ती भांडणं होत असतात. आणि खरं तर त्या दोघांमध्ये कदाचित दोघंही बरोबरही असू शकतात किंवा दोघांचे काही ना काहीतरी चुकलेलं असू शकतं. सो मी जे कॅरेक्टर करतोय ते मी त्यांना एका पेजवर आणण्यासाठी मदत करतोय. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जेव्हा मला सनाया सांगायची की यार आई चुकीचं वागते आहे माझ्याशी, मला इरिटेट होत आहे, मी बरोबर आहे, तेव्हा मी तिला एवढंच सांगायचा प्रयत्न करतोय माझ्या कॅरेक्टर, तू बरोबर आहेस पण तू ह्या दृष्टीने विचार करून बघ ना, कदाचित आई पण बरोबर आहे.
तसंच तिला पण मी कधीतरी माझ्या कॅरेक्टरमधनं सांगायचा प्रयत्न केला, तू बरोबरच आहेस, पण जरा तिच्या बाजूने विचार कर, कदाचित ती सुद्धा बरोबर असेल. छान कॉन्फिडंट आणि कम्फर्टेबल व्यक्ती हवा असतो समोर, की ज्याच्या समोर आपण विश्वासाने काहीतरी आपलं सगळं मनातलं व्यक्त करू क्या शकतो. बात आहे, सो क्या असं बात हे आहे. कॅरेक्टर आहे. आता ह्याच्यावर पिझ्झा चीज, आता त्याच्यावर अनियन्स आणि कॅप्सिकम. सिम्पल. मी नेहमी काय चूक करते माहितीये का, मी तू आधी भाज्या भाज्या- टाकते आणि मग वरून चीज टाकते. मला माहितीच होतं म्हणून येणार माझा आहे. पिझ्झा विचित्र टेस्ट करत होता. Shut up, सनाया. मी काही ऐकलं नाही. तू काय ऐकलं? प्लीज. आतापर्यंत खाल्लायस ना कायम, हा 2-2, 3-3. आता फटके का. हा आता फटके का. आणि शिमला मिरची. चला आता परत ह्याला आता थोडंसं ना, कारण चीज मेल्ट होणार आहे, सो हे ठेवून चिली फ्लेक्स. आता ह्याच्यावर झाकण लावून घेऊया. झाकण तिथे मला दे, तू ठेवलंस तरी चालेल. चला, उमेशचाही हातभार लागलेला आहे. सगळ्यात महत्वाचा हा सही भाग. जवाब. माई लेकी बद्दल मला सांगा. माई कशी आहे आणि लेक कशी आहे पिक्चर मध्ये? फिल्ममध्ये दोघी खूप छान मैत्रिणी आहेत, ज्या सगळ्याच आई मुली असतात आणि प्रत्येकाचं विश्व आहे, प्रत्येकाची स्वप्न आहेत. आईचं एक स्वप्न आहे, तिचं एक स्वप्न आहे, पण तरीसुद्धा या सगळ्या धावपळीच्या आणि आपली स्वप्नांना अचीव करण्याच्या रेसमध्ये थोडेसे कधी कधी एकमेकांना समजून घेण्यात काही प्रॉब्लेम्स होतात किंवा आणखीन काय गोष्टी घडतात त्यांच्या आयुष्यामध्ये. कारण आपण नेहमी आईचा पॉईंट ऑफ व्ह्यू बघतो, आई काम करते, आई हे करते, ते करते, केवढी रिस्पॉन्सिबिलिटी असतात, पण मुलांना सुद्धा काय त्यांच्या आयुष्यात घराव्यतिरिक्त बाहेर शाळा वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये इमोशनली फिजिकली काय इश्यू असू शकतात आणि त्यामुळे ते कदाचित काही पद्धतीने बिहेव करतात. सो या सगळ्या गोष्टींची देवाणघेवाण कशी होते ते समजून घेणं एकमेकांना, ह्या सगळ्यांमधनं ही फिल्म झालेली आहे आणि अशी ही कॅरेक्टर्स आहेत माय लेकीची. आज आम्ही एक खास निमित्त इथे भेटलेलो आहोत, कारण ह्यांचा एक सिनेमा येतोय माय लेक. कधी येतोय सांग? 19 एप्रिलला येतोय थिएटर्समध्ये. सो प्लीज थिएटरमध्येच जाऊन बघा. क्या बात आहे. तुला काय म्हणायचंय? थिएटरमध्ये जाऊनच बघा, कारण मला असं वाटतं की तुम्ही जर थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म पाहिलीत तर आमच्या प्रोड्युसरचे पैसे रिकवर होतील, आणि जर प्रोड्युसरचे पैसे रिकवर झाले तर पुन्हा एकदा चांगला चित्रपट बनवण्यासाठी तिला बळ मिळेल. आणि जर तुम्हाला मराठी चित्रपट चांगले दर्जाचे पाहायचे असतील तर तुम्ही थिएटरमध्ये जाऊनच सिनेमा पाहायला पाहिजे. माय लेक 2 साठी काय जागा सोडली आहे का? आत्ताच ठसका लागला. आमची जी डिरेक्टर आहेत प्रियांका तन्वर, त्यांचे खूप मनसुबे ऑलरेडी झालेले आहेत की अच्छा ही आता मायलेक ही अशी, तर सगळे प्लॅनिंग चालू आहे. क्या बात आहे. पण अर्थातच आता जो पहिला नारळ फोडणार आहोत तो नारळ फोडून झाल्यानंतर पुढे कसा काय प्रसाद मिळतोय. हे आपण बोलत असताना मी ह्याच्यावर ऑरिगानो आणि चिली फ्लेक्स पण थोडंसं स्प्रिंकल केलंय आणि हे झालंच आहे बघ, मस्त असं क्रिस्प झालं बघ. चला कट करूया. छान मेल्ट झाले बघ. हां, आता हे मी नवीन शिकले आज आणि हे मी फॉलो करणार आहे. चलो सुपर. देव टेस्टिंग. थँक्यू. थाली पिझ्झा. थाली पिझ्झा एकत्र. हो. आम्ही नाही थांबत कोणासाठी. अशाच प्रकारे गप्पा तर चालू राहणारच आहेत. सिनेमा तयार झालेला आहे, थाली पिझ्झा आपला तयार झालेला आहे. सिनेमा घरातच जाऊन पहा. कधी येणार आहे? 19 एप्रिल. आणि सिनेमाचं नाव आहे माय लेक. बाय फॉर नाउ.